अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। ठाकरे शिवसेनेच्या ढोल बजाव आंदोलनानंतर राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागानं दखल घेऊन करूळ घाटात 11 नोव्हेंबरला एकेरी वाहतूक सुरू करणार असल्याचं लेखी पत्र दिलं। या आंदोलनानंतर ठाकरे शिवसेनेचे पदाधिकारी काय म्हणालेत पाहूयात। आम्ही घाट जवळजवळ आज 1 वर्ष घाट बंद आहे आणि वैभवडीकरांचे अतोनात हाल होत आहेत, त्याचबरोबर सिंधुदुर्गवासियांचे हाल होत आहेत, कारण हा पश्चिम महाराष्ट्राला जोडणारा घाट आहे। आम्ही सर्वजण सतीश सावंत साहेब असतील, मी असेल, संदेशजी पारकर आमचे जिल्हा प्रमुख आणि सुशांतजी नाईक हे सर्व शिवसैनिकांसोबत आणि महाविकास आघाडीसोबत इथे आलो। आमचं आज ढोल बजाव आंदोलन होतं। त्या आंदोलन झाल्यानंतर शिवणीकरांची आमची चर्चा झाली, एक्झिक्युटिव्हची चर्चा झाली आणि 11 नोव्हेंबरच्या आत एक मार्गिका चालू करण्याचं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे, म्हणून आजचं आंदोलन आम्ही स्थगित केलेलं आहे, लेखी आश्वासन दिलेलं आहे। वैभववाडी गगनबावडा मार्ग ऑक्टोबर 2023 पासून या रस्त्याचं काम चालू आहे। त्याचं काम अत्यंत धीम्या गतीने चालू आहे। कॉन्ट्रॅक्टरला पाठीशी घालण्याचं काम सरकार असेल, या मतदारसंघाचे आमदार असतील, प्रशासन असेल करत आहेत। आणि हा बावडा घाट मला वाटतं ही राज्यातील पहिली घटना असेल की नॅशनल हायवे बंद ठेवून काम करण्याचं। आणि आज ह्या पद्धतीवरती आज शिवसेना वैभववाडी तालुक्याच्या वतीने सर्व मंगेश लोके असतील, अतुलजी रावराणे असतील, संदेश पारखे, सुशांत नाईक, सर्व वैभववाडी शिवसेनेचे पदाधिकारी, महाविकास आघाडीचे पदाधिकारी आज उपविभागाच्या समोर, आज नॅशनल हायवेच्या उपविभागाच्या समोर हे आंदोलन ढोल बजाव आंदोलन झालं। जो घाट जानेवारीपर्यंत बंद ठेवण्याचं त्यांचं त्या ठिकाणी प्रयोजन होतं। आज आमच्या आंदोलनामुळे 11 नोव्हेंबरपर्यंत एक मार्गी वाहतूक चालू करण्याचं आश्वासन उपअभियंत्यांनी दिलेलं आहे। आणि 11 नोव्हेंबरपर्यंत जर ही एकेरी वाहतूक जर चालू झाली नाही तर पुन्हा जसं या ठिकाणी आंदोलन केलं जाईल। कोणत्याही परिस्थितीत ठेकेदाराला पाठीशी घालण्याचं काम या सरकारने आणि या असलेल्या प्रशासनाने करू नये। मला खात्री आहे की इथले उपअभियंता जे आहेत हे तातडीने किंवा त्याचे कन्सल्टंट याची तातडीने दखल घेतील आणि कार्यतत्परतेने 11 नोव्हेंबरला या ठिकाणी एकेरी वाहतूक चालू करतील। आणि ज्या दिवशी वाहतूक चालू करतील त्या दिवशी कन्सल्टंट आणि या ठिकाणी असलेले उपअभियंता त्यांचा महाविकास आघाडीच्या वतीने आम्ही जाहीर सत्कार करू। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।